सध्या देशात एक प्रकरण चांगलंच गाजतंय, ते म्हणजे भाजप सरकारकडून विरोधी पक्षातील मोठमोठ्या नेत्यांचे थेट आयफोन हॅक झाल्याचा दावा केला जातोय. यामध्ये राहुल गांधी, कॅश फॉर क्वेरी प्रकरणात अडकलेल्या टीएमसीच्या खासदार महुआ मोहित्रा, शशी थरूर, प्रियंका चतुर्वेदी, अखिलेश यादव यांच्यासह इतर काही नेत्यांचा समावेश आहे. मात्र जो फोन जगभरात त्याच्या सिक्युरिटीसाठी ओळखला जातो तो आयफोन हॅक होऊ शकतो का, असा प्रश्न सध्या सर्वांनाच पडलाय. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्यापैकी अनेक जण कितीही महाग असला तरी आयफोन खरेदी करतात, कारण हा फोन जगातील सर्वात सुरक्षित स्मार्टफोन असून तो हॅक होऊ शकत नाही असा दावा ऍपल कंपनीकडून अनेकदा केला जातो. मात्र हा आपला गैरसमज आहे. होय, खरंय, आयफोन देखील हॅक होऊ शकतो. स्मार्टफोन प्रमाणे हॅकर्स आयफोनला देखील हॅक करू शकतात, याचे पुरावे काही घटनांमधून मिळाले आहेत. गेल्या वर्षी चीनमध्ये सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय सुरक्षा स्पर्धेदरम्यान पंगू लॅबच्या एका हॅकरने आयफोन 13 प्रो हा फोन अवघ्या एका सेकंदमध्ये हॅक केला होता. त्यावेळी हॅकिंगसाठी वापरकर्त्याला केवळ एका लिंकवर क्लिक करावं लागलं आणि त्यानंतर हॅकरला त्या संबंधित आयफोन 13 प्रो ची संपूर्ण माहिती मिळाली. त्यानंतर जर्मनीच्या युनिव्हर्सिटी ऑफ डार्मस्टॅड येथील संशोधकांना असं देखील आढळून आलं आहे की हा आयफोन बंद असला तरी देखील तो हॅक केला जाऊ शकतो. त्यांनी केलेल्या अभ्यासानुसार आयफोन 12 असो किंवा आयफोन 13 किंवा इतर कुठलाही आयफोन असो, हा मालवेअर आणि हॅकिंग द्वारे हॅक केला जाऊ शकतो. आणि जरी तुम्ही तुमचा आयफोन बंद केला असला तरी देखील तो हॅक होऊ शकतो, कारण त्याचे अनेक फीचर्स हे फोन बंद झाल्यानंतर देखील सक्रिय असतात. यामध्ये ब्लूटूथ, नियर फील्ड कम्युनिकेशन आणि अल्ट्रा वाईड बँड या फीचर्सचा समावेश आहे. कारण या तीनही फीचर्सचा वापर हा आयफोन शोधण्यासाठी म्हणजेच फाइंड माय डिव्हाइस साठी केला जातो, त्यामुळे हॅकर्स या तीनही फीचर्सद्वारे तुमच्या आयफोनशी छेडछाड करू शकतात. त्याचबरोबर तुमच्या आयफोनच्या ब्लूटूथ चिपचे हार्डवेअर बदलून किंवा मालवेअर लोड करून देखील तुमचा आयफोन हॅक करण्यात येतो. कारण एका संशोधनातून असं देखील समोर आलं आहे की आयफोन हॅक होण्याची समस्या ही त्याच्या सॉफ्टवेअर मध्ये नसून हार्डवेअर मध्ये आहे. त्यामुळे कंपनीने आयओएस म्हणजे सॉफ्टवेअर मध्ये कोणत्याही अपडेट्स जारी केल्या तरी देखील आयफोन हॅक होण्याच्या काही घटना समोर आलेल्या आहेत. मात्र ही हॅकिंगची सर्व प्रकरणं गेल्या 2-3 वर्षांपूर्वीची आहेत, त्यामुळे नुकतेच आता ऍपल कंपनीने त्यांचे आयओएस मध्ये अनेक अपडेट्स जारी केले आहेत, त्यामुळे या फोनची सिक्युरिटी आणखी स्ट्रॉंग करण्यात आली आहे. त्यामुळे सध्या तुमच्याकडे असलेला तुमचा आयफोन हॅक होऊ शकतो की नाही हे अद्याप सांगता येणं शक्य नाही. आणि यामध्ये ऍपलने नुकत्याच बाजारात आणलेल्या आयफोन 15 या सिरीज मधले फोन हॅक होण्याचं देखील समोर आलेलं नाही. त्यामुळे आपल्या देशात विरोधकांनी आयफोन हॅक केल्याचे जे दावे केले आहेत ते देखील कंपनीने फेटाळून लावले आहेत. त्याचबरोबर हॅक झाल्याच्या ज्या काही सूचना किंवा ईमेल्स आलेत ते देखील चुकीचे असू शकतात असंही कंपनीने स्पष्ट केलंय. त्यामुळे मंडळी, देशातील विरोधकांचे आयफोन हॅक होण्याच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा लेट्स अप मराठीला. त्याचबरोबर लेट्स अप मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.